श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगावसह सर्व जिल्ह्यात चक्रीवादळाचं थैमान. जळगाव जिल्ह्यात उष्णतेचा उच्चांक. जळगाव जिल्ह्यातल्या 34 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता सुरू. आणि 12वी परीक्षेच्या निकालात नाशिक विभागातून जळगाव जिल्हा प्रथम. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर राजेश यावलकर. जळगाव शहरासह जिल्ह्यात सर्वत्र रविवारी दुपारी 12 सुमारास अचानक चक्रीवादळाने थैमान घातले. सुमारे तासभर चाललेल्या वादळात अनेक घरांची पत्रे, शहराच्या विविध भागात लावलेले डिजिटल बॅनर, सौर ऊर्जेच्या प्लेट्स, झाडांच्या फांद्या या कोसळल्यात. केळीसह कैऱ्या, लिंबू, मोसंबी देखील गळून पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान उष्णतेने कहर केला आहे, यामुळे सगळेच हैराण झाले होते. पावसाने हजेरी लावावी अशी प्रतीक्षा केली जात होती, परंतु पावसाऐवजी नुकसानकारक अशा वादळानेच हजेरी लावली. जळगाव जिल्ह्यात उष्णतेने उच्चांक गाठला आहे. या उष्णतेने पशुपक्षी अन्न वाचावासून मरणासन्न होतात. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथील मंगळ ग्रह सेवा संस्थेने 12 महिने पक्ष्यांच्या पाणी आणि खाद्याची सोय केली आहे. सर्व प्रकारचे धान्य आणि पक्ष्यांना आवडणारी फळे या ठिकाणी उपलब्ध आहेत. परिणामी उन्हाळ्यात सहजासहजी कोठेही न दिसणारा पक्षी आता या मंदिर परिसरात रहिवास करू लागले आहेत. राज्यातील अनेक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झाली आहे. यानुसार महाराष्ट्र मंदिर संघाच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील 34 मंदिरांमध्ये देखील वस्त्रसंहिता लागू केली जात असल्याची माहिती प्रशांत जुवेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत ओंकारेश्वर मंदिराचे जुगल किशोर जोशी, केशव क्षत्रिय सातपुडा निवासिनी श्री मनुदेवी देवस्थानचे सचिव नीलकंठ चौधरी, पद्मालयचे डॉक्टर पांडुरंग पिंगळे, विधी सल्लागार ॲडव्होकेट भरत देशमुख, सनातन संस्थेचे नंदकुमार जाधव उपस्थित होते. एखादा भाविक चुकून वेगळ्या कपड्यांमध्ये आलाच त्याला दर्शन घेता यावे याकरता मंदिरात वस्त्र ठेवले जातील. यामुळे वस्त्रसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. जळगावात 1 जून रोजी हेल्मेटधारी आरोपींनी बँक मॅनेजरला जखमी करून 17 लाखांची रोकड आणि 3,60,00,000 ऐवज लुटून फरार झाल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा आदरला होता. पोलीस दलासमोर आव्हान निर्माण झाले होते, मात्र या दरोड्याची अवघ्या 36 तासात उकल झाली. 3 आरोपींना रायगड जिल्ह्यातील कर्जत येथून मुद्देमालासह अटक करण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथील एका महाविद्यालयाच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या केंद्रावरील बहिस्त परीक्षकालाच लाच घेताना नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने पकडला. भुसावळ रेल्वे स्थानकावर लोहमार्ग पोलिसांनी मौलाना अंजरसह ताब्यात घेतलेल्या 29 मुलांना बिहार बाल कल्याण समितीकडे त्वरित पाठवावे असे आदेश जिल्हाधिकारी रामन मित्तल यांनी दिले. या बालकांची रवानगी बालसुधार गृहामध्ये केली होती, मात्र बालकांचा ताबा घेण्यासाठी त्यांचे पालक जळगावी आले असता बाल कल्याण समितीने ताबा देण्यास नकार दिल्याने मणियार बिरादरी संघटनेतर्फे अपील दाखल केली होती. जिल्हा दंडाधिकारी यांनी सुनावणी घेऊन बालकांचा ताबा त्वरित बाल कल्याण समिती अरिरिया यांच्याकडे द्यावा असे आदेश केले आहेत. महिलांनी मासिक पाळीत स्वच्छतेचे काटेकोरपणे पालन केल्यास संबंधित आजार टाळता येतात अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी महिलांना दिली. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस आणि स्वतः निमित्त जिल्हा रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात महिलांसाठी झालेल्या जनजागृतीपर कार्यक्रमात ठाकूर बोलत होते. जळगाव जिल्ह्यातील सावदा येथील स्वामीनारायण मंदिराचा 109वा वर्धापन दिन धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्त जलयात्रेसह सत्संग कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल जळगाव जिल्हा नाशिक विभागातून प्रथम क्रमांकावर आला आहे. जळगाव जिल्ह्याच्या 12वीचा निकाल 92.77% इतका लागला आहे. जळगाव तालुक्यातील धोबी वराड गावात बिबट्याने शेतात बांधलेली गाय फसते केली. पुन्हा दुसऱ्या दिवशी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यावर बिबट्या हल्ला करतो. मान जबड्यात घेण्याच्या बेतातील बिबट्याला 40 वर्षीय शेतकरी मोठ्या ताकदीने झटकून फेकतो. ग्रामस्थ येतात, बिबट्या पळ काढतो. या थरारक घटनेने धोबी वराड गावात दहशत निर्माण झाली आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जखमी शेतकऱ्यावरती जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय सेवा देताना सर्वोत्तम रहा, चांगले माणूस म्हणून रुग्णांचे मन जिंकले तर तुमच्या पदवीची आणि वैद्यकीय सेवेची पत आहे असे प्रतिपादन नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर यांनी जळगावी केले. गोदावरी फाउंडेशन संचालित डॉक्टर उल्हास पटेल वैद्यकीय महाविद्यालयाच्या पदवी प्रदान सोहळ्यात 100 MBPS विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर शेखर बोलत होते. गोदावरी महाविद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर उल्हास पटेल, रजिस्ट्रार प्रमोद भिरुड मंचावर उपस्थित होते. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव. याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.